नमस्कार, हांव हरीश. कारवार कोंकणी न्यूज चॅनलार तुमगेले स्वागत आसा. एक नजर आयच्या हेडलायनीचेर. सरकारान ठरयल्ल्या किमतीपेक्षा जास्त दरान रेती विकलान परवाना रद्द. जिल्हाधिकारी डॉक्टर हरीश कुमार. अंकोला विमानतळाक सुक्री बोम्मू गौडा अशें नामकरण करची मागणी. जोयडा. चांदवाडी वासियांसाठी पर्यायी व्यवस्था. नवीन पुलाच्या बाजून मातीचो पूल. उत्तर कन्नडा जिल्ह्यात 23 कोरोना पॉझिटिव्ह केसेस. गोयची संस्कृती टिकून दवरण्यासाठी काँग्रेस पक्ष कटिबद्ध. गोवा प्रदेश काँग्रेस पक्षाचे सरचिटणीस जनार्दन भंडारी. आता सविस्तर खबरो. सरकारान ठरयल्ले किमतीपेक्षा जास्त दरान रेती विकलान परवाना रद्द. जिल्हाधिकारी डॉक्टर हरीश कुमार. उत्तर कन्नड जिल्ह्यात परवानगी घेऊन पारंपरिक पद्धतीन रेती काढतले आणि रेती दास्तांकन विकतले विक्रेते हमी सरकारान ठरयल्ले किमतीपेक्षा जास्त दरान रेती विकतात असे जिल्हा रेती उस्तुवारी समितीच्या नजरे आयला. हाजी पुढे अशा प्रकार दिसून आयला रेती काढचे परवाना रद्द करतले म्हण जिल्हाधिकारी डॉक्टर हरीश कुमार हिमी सांगले. ह्याक नियंत्रण हाडचीसाठी आणि सार्वजनिकांक सोपी जावचीसाठी हाजी पुढे रेती दास्तान केंद्र स्थापन करतले आणि जिल्ह्याच्या सामान्य लोकांक सामान्य दरान रेती दिवचीसाठी व्यवस्था करतले म्हण डॉक्टर हरीश कुमार हिमी सांगले. अंकोला, शिर्शी, दांडेली, होन्नावर, भटकळ आणि हळ्याळ तालुक्यात रेती दास्तान केंद्र उभारतले. या केंद्रात रेती दास्तांकन दवन संबंधित तालुका उस्तुवार समिती आणि जिल्हा समिती केंद्र व्यवस्था पळयतले. ज्या कोणाक रेती जाय तेमी 8123599266 या नंबराचेर कळवून कितली रेती जाय म्हण पावती करची. तेजे नंतर तेमकां रेती मेळटली. जर कोणी सरकारान ठरयल्ल्या किमतीपेक्षा जास्त दरान रेती विकलां तर तेजेर क्रम घेवसाठी 0838229857 या नंबराचेर तक्रार दाखल करची. तसेच प्रत्येक तालुक्याचे संबंधित उपविभाग अधिकारी आणि विभाग अधिकारी तहसीलदार हेमका कठीण क्रम घेवचो आदेश जिल्हाधिकारी डॉक्टर हरीश कुमार हेमी दिला. अंकोला विमानतळाक सुक्री बोम्मू गौडा असे नामकरण करची मागणी. अंकोला तालुक्यात अलगेरी हिंगा नवीन जावचे विमानतळाक पद्मश्री नाडोजा सुक्री बोम्मू गौडा हेमगेल नाव दिवचे म्हण कर्नाटक रक्षणा वेदिकेन आग्रह केला. कर्नाटक रक्षणा वेदिकेचो जिल्हाध्यक्ष भास्कर पटकार हेमी जिल्ह्यात मागासवर्गीय महिलेक मडलान सुक्री बोम्मू गौडा हेमी प्रतिष्ठित गौरवायुक्त अशी नाडोज प्रशस्ती, पद्मश्री प्रशस्ती अख्ख्या जिल्ह्यात अभिमान मिळवून दिला. असल्या महिलेले अलगेरीच्या विमानतळार नामकरण करू जाय अशी मागणी केला. तसेच उत्तर कन्नड जिल्ह्यात अनेक सरकारी प्रकल्प आसात जाल्यार या प्रकल्पात स्थानिकाचेर अन्याय जाती आसा पण त्या अन्यायासाठी झगडताना कर्नाटक रक्षण वेदिकेले आयकेन जाल्यार उग्र आंदोलन करतले म्हण इशारो दिला. भांगराची तारवा. ह्या कारवारच्या निसर्गाचेर बरयल्या गाण्याचेर ही आयची खास खबर. आमगेल म्हाजाळी सेजेबागचे कोंकणी साहित्यीक श्री महाबळेश्वर सैल हेमगेल नाव कोंकणी साहित्य विश्वास होड आदारान घेतात. तेमगेल चली राजेश्री सैल हेमी बी गोंयांतली होड कवित्री जावन आसा. भांगराची तारवा ह्या गिताचो आल्बम ह्या दिसात युट्यूबार गाजते आसा. कारवारचे निसर्गाचे वर्णन खूप जाणांन केलां पूण ह्या कवितेक एक वेगळेपण दवन कारवारचो निसर्ग ह्या गाण्यात तुमकां पळोवंक मेळटा. ह्या सुंदर अशें कोंकणी गिताक गोंयचे युवा गायक जेमकां गोंयचे सुरेश वाडकर म्हणून वळखतात अशें अक्षय प्रकाश नायक हेमी स्वता संगीत दिवन गायन केलां. ह्या व्हिडिओची कल्पना, संकल्पना, निर्मिती श्री सिद्धेश दीपक कुमटेकर हेमी केला. सकल दिल्ल्या लिंकार तुमकां हें गीत पळोवंक मेळटा. चांदवाडी वासियांसाठी पर्यायी व्यवस्था. नवीन पुलाच्या बाजून मातीचो पूल. चांदवाडी यांचो पांढरी नदी वयलो जुनो पूल म्हणून नवीन पूल तयार जाती आसा. पावसा पयले या पुलाचे काम सुरू जाले जाल्यार पावसानंतर या पुलाचे काम बंद आशिल्ले. त्याक लागून नदीच्या सकल बाजून चांदवाडी वचीसाठी पर्यायी व्यवस्था केली. मात्र पर्यायी व्यवस्थेसाठी उभारिल्लो मातीचो पूल पावसाळ्यात वाहून गेलो आणि चांदवाडी आणि आजूबाजूच्या गावात संपर्क तुटलो.
रामनगर, जगलपेट, जोयडा हिंगा विचाक या पर्यायी पुलाचो वापर जातालो। तो वाहन गेल्ल्यान लोकांक बाजारासाठी केसरलोक अनमोड मार्गान रामनगर हिंगा वयचेसाठी 65 किलोमीटरचो प्रवास करचो पडटालो। तुतूर कोरोनाचे संकट आशिल्ल्यान बाजारासाठी लोकांक अनेक समस्यांक तोंड दिवचे पडटाले। पण आता नवीन पुलाच्या बाजून परत मातीचो पुलाची पर्यायी व्यवस्था केल्ल्यान 65 किलोमीटर प्रवास आता 20 किलोमीटर जाल्लो आसा। त्याक लागून स्थानिकान समाधान व्यक्त केला। जुनू पुलावेल्यान पावसात उदक उरचे लागून खूप फावटी चांदवाडीचो संपर्क तुटतालो। त्याक लागून शाळेत येवच्या विद्यार्थी, कर्मचारी व लोकांले प्रचंड हाल जाताले। जालान आता त्याका उपाय योजना म्हण नवीन उंच पूल बांधते आसात। काणकोण तालुक्यातल्या चापोली धरणार अश्लील व्हिडिओ चित्रीकरण केल्ले प्रकरणात पोलीस निरीक्षक तुकाराम चव्हाण हे जबाबदार आसात असो ठपका तेमचेर जागृत काणकोणकर समितीन दवरून तेमकां निलंबित करून चौकशी करची मागणी केली आणि काणकोण बंद करचे इशारा बी दिलो। त्यानुसार काणकोण बाजारातली सगळी दुकानां बंद आशिल्ली। या वेळार नागरिकांच्या मागणीनुसार पोलीस निरीक्षक तुकाराम चव्हाण हेमकां सरकारान निलंबित केला म्हण पोलीस उपअधीक्षक नेल्सन आलबुर्कक हेमी जाहीर केले व काणकोण पोलीस ठाण्याचो ताबा केरन डिकोस्टा हेमचेकडे दिला म्हण सांगले। नंतर काणकोण बंद फाटी घेतला म्हण घोषणा जागृत काणकोणकर संघटनेन केली। दरम्यान गोवा प्रदेश काँग्रेस पक्षाचे सरचिटणीस जनार्दन भंडारी हेमी व संघटित काणकोणकरांचो विजय आसा म्हण सांगले। गोयची संस्कृती टिकून दवरचेसाठी काँग्रेस पक्ष कटिबद्ध आसा म्हण श्री भंडारी हेमी सांगले। खोतीगाव हांच्या श्री येडकांदेवी दूध सहकारी सोसायटीक गोवा दूध संघातर्फे दिल्ल्या दूध कुलराचे उपसभापती इजिदोर फर्नांडीस हेमगेले हातीन फीत कापून उद्घाटन केले। ह्या वेळार सरपंच दया गावकर, भाजपचे दक्षिण गोवा उपाध्यक्ष महेश नाईक, दूध सोसायटीचे सदस्य व अन्य उपस्थित आशिल्ले। ह्या वेळार उपसभापती श्री फर्नांडीस हेमी सांगले की युवकांन दूध व्यवसायाकडे वळून स्वरोजगार निर्माण करचे आवाहन केले। खोतीगाव पंचायत क्षेत्रात दूध सोसायटी स्थापन केल्याबद्दल गोवा दूध संघाचे तेमी आभार मानले। या कुलरात 2000 लिटर दूध दवरची सोय आसा। उत्तर कन्नड जिल्ह्यात शुक्रवाराक 23 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळ्ळी। कारवार 3, अंकोला 1, कुमटा 7, होन्नावर 5, येल्लापूर 1 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळ्ळी। तसेच आजपर्यंत उत्तर कन्नड जिल्ह्यात 13,187 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळ्ळी आणि 12,658 रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज झाले। अजूनही 362 रुग्ण उपचार घेतले असतात। 149 हॉस्पिटलात आणि 213 होम आयसोलेशना उपचार घेतले असतात। आजपर्यंत उत्तर कन्नड जिल्ह्यात 167 लोकांले मरण झाले आसा। इतल्यान कारवार कोंकणी बातमीपत्र हांगा सोंपता। व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट्स बी जरूर करा। कारवार कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार कोंकणी चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।